ಹೊಲ್ಗರ್ ಮಕಪತ್ಯ ಬುಕ್ಸಿ ಭವಮತ್ತ ಚವಿತಾನ್ ಸರ್ವೇಶ್ವರದೇವ ತೂ ಏಕಸ್ತೇವ್ ಅನೇಕ ದೇವತೆ ಪಾಪೂತನಿ ಪವಿತ್ರತ್ಮಮೋನ್ ಆಂಸಿ ಸತ್ಮಂತಾನ್ ತುಸು ದೇವಿ ಕುತು ಮುನಿ ಸಲೋ ಅನಿ ಅಂಚ ಭಕ್ತ ಗತಿರ್ ಮೇಲೋ ಅನಿ ಜೀವಿ ಅಚಿ ಅನಿ ಮೇಲೆ ಅಚಿ ಮನ್ಸು ವಿಕೋರ ಕೆತಲು ಮೋನ್ ಹಾವು ಸತ್ಮಂತಾಮ್ ಈ ಸತಾ ಕತ್ತಲಿ ಕುವಿ ಸಭಾ ಶ್ರೀತ ಈ ಸೇವಾ ತುಜ ಕುರ್ಪೇನ್ ಸರ್ಮುಜ ಪತ್ನಂಚೆ ಭಕ್ಸನೆ ಅನಿ ಯಜಿನಿ ಉಪ್ರಾಂತ್ ಸಸ್ನಿಕ್ ಸುಖ ಸುರ್ತಲೈ ಮೋನ್ ಆವು ಬರ್ವಸ್ತಾಮ್ ಕಿತ್ಯಾ ತು ಸರ್ಪು ದ್ವೇದಾರ್ ವಿಶ್ವಾಸಿ ದಯಾಲನೆ ಕಾಕುದಾರ್ ಅನಿ ದುವೆ ತೆಲ್ಲೆ ಸೋಯ್ ಹಾಮೊ ಕರ್ತಾಮ್ ಕಿತ್ಯಾ ತು ಹೊರ್ದ ಹಬರಿ ಮೇ ಸರ್ ಬರೋ ಅನಿ ಸರ್ ಹೋಂ ತುಕಾ ಪವೋಂ ಯಾ ಮೊಗಾ ಜಿಯೋ ಕನಿ ಮೊರೋ ಆವು ಖುಷಿ ವರ್ತಾ ಆಮೇ ದುಕಿಚೆ ವಿದಾನ್ ಮುಚ್ಚ ದೇವಾ ಸಗ್ಲ್ಯಾ ಮುಚ ಕಲ್ಸಾ ಸರ್ ಮುಜ ಭಕ್ತಾಂಚಿ ಹಾವು ದುಃಖ ದತ್ತಾಮ್ ಅನಿ ಕಾಂಡಲ್ತಾ ಕಿತ್ಯಾ ತಂಚೆ ವರ್ವಿ ತುಜಿ ನಿತಿಜಿ ಶಿಕ್ಷಾ ಮಕಾಂ ಪವಸಲಿ ಪೂನ್ ಸರ್ ಕರೋನ್ ಭೋ ಪರ್ಯಾ ಅನಿ ಸರ್ ವಸ್ತ್ರಾ ಸರ್ ಭೋ ಪವಸಲ್ಯಾ ದೇವಾ ಕಾವೆ ಹಕ್ ಮಾಡ್ ಕೆಲೋ ದೇಖೋನ್ ತುಜಾ ಕುರ್ಪೆಚಾ ಹಾದಾರಾ ಅನಿ ಮುಖಾರ್ ಪತ ಕರಿನ ಮೋನ್ ಅನಿ ಪತ್ಕಂಚಿ ಸಮಯ ಸುಖಿತಲೈ ಮೋನ್ ತೀರಿ ಜೋ ಕರ್ತಾ ಆಮೇನ್ ಮರಿ ಏಕ್ ಸಮರ್ಪಾನ್ ಮುಚರಣಿ ಮಜಮಯೇ ಆಮಕಾ ಸುಗ್ಲ ಸುಖಾ ದಿತಾ ಅನಿ ಮುಚಿ ಭಕ್ತಿ ಪಾನ್ ತುಜಿ ತೈ ದಕುಂಚ ಐಸಿ ದಿಸಾ ಹಾವು ತುಕಾ ಸಮರ್ಪಿತಾ ಮುಚಿ ತೊಲೆ ಮುಚಿ ಕಾನ್ ಮುಚಿ ತ್ವಾನ್ ಮುಚಿ ಕಾಲೆ ಪ್ರಲಂಕನಿ ಮಾಯಚಿ ಮಹಾಪರ ಮಹೋತ್ಸವ 2020 ಯಪರ್ ಬೆತುಂಕಾ ಮೊಗಸೋ ಯೋಕಾ ಯಪರ್ ಗಜೇಚಿ ಸಬಾರ್ಷ ಭವಾನಿ ಜಪರ್ ಗಜೇಚಿ ಭಕ್ತಿಕಾ ಹಂಗಸರ್ ಯಪರ್ ಬೆಂತ್ ವಾಟೆಲಿ ಜಾಂಚಾ ಇತಿಹಾಸಾತ್ ವಾಯಿಲೇಲಿ ಆಸಾತ್ ಯಾ ವೇಳಾರ ಸಬಾರಾನಿ ಪ್ರಲಂಕನಿ ಮಾಯಚಿ ಆಶೀರ್ವಾದ ಘೇವಂಚಾ ಸಂಗಿ ಅರ್ಗಾನ್ ಜಾವನು ಯಾತ್ಯಸ್ ಹಾವು ಜಾವನು ತಿಚೆ ತಾವು ತಿಚೆ ಮುಖಾಂತರ ಉಪಕಾರ ಮಾಡೋಣ ಹಂಗಸರ್ ಮೂಟ್ ದೊಂದಿಲ್ಲಿ ಆಸಾತ್ ಸಂಗತ ಸಿಯ ಫಸ್ತಚೆ ಆಚರಣ ಜಾಂಚಾಕ ಆರ್ಥಿಕ ಸಂಪನ್ಮೂಲ ಮೇಳೆಯಲ್ಲಿ ಸಬಾರ್ಷೆ ಪೋಷಕ ಹಂಗಸರ್ ಆಸಾ ತಂಗ ಸಗ್ಲ್ಯಾಂಕ್ ಪೊಯ್ಲೆ ಮುದ್ದಮಾಂಕ್ ಉಪರಾಂತ ಪೋಷಕಾಂಕ್ ಆಮಿ ಮನಾನ ತಂಕ ದೇವ್ ಬರೆ ಕರು ಮನು ಖುಷಿ ಬರ್ತಾಮು ಸಗ್ಲಿ ಫಿರ್ಗಜ್ ಗೋವಳಿ ಪರಿಷತ್ ಅನಿ ಯಾವ ವೇಳಾರ ಮಾನಾಚಿ ವಾತ ತಾನಿ ಸ್ವೀಕಾರ ಕರಿ ಜಯಶ ವಿನವಣಿ ಕರ್ತಾ ಫಿರ್ಗಜೆಚ್ಚ ಸಗ್ಲ್ಯಾ ಮಂಡಾವಳಿನಿ ಯೋಜನಾನಿ ಸಮರ್ಥಪಣೆ ಮುಖ್ಯ ಕೊಂಡು ದೇವಚೆ ಆಮಚ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಮಾನಸ್ ರಾನಿ ಡಿಸೋಜಾ ಪಾಡಾ ಅನಿ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಮಾನಸ್ ಜಯಪ್ರಕಾಶ್ ಡಿಸೋಜಾ ಮಾಡಿಕಾ ಈ ಸಗ್ಲೆ ಕಾರ್ಯ ಸೋಲೋನ್ ವರ್ತಲೆ ಬಡವಾರು ಅನಿ ಉಪರಾಧರು ಅನಿ ಉಪರಾಂತ ಪ್ರಾಯೋಜಕ ಜರ್ ತರ ಹಂಗಸರ್ ನಾವು ಅಸ್ತನಾ ತುಮಕ ಐಕೋನಾ ವಾ ತುಮ್ಮ ಹಂಗ ಪಾವ ಕುಣಿ ಪಾವನಾತ್ಲಿ ಉಪರಾಂತ ತೆಲಿ ಜಾದಾರಿ ಆ ಸೋಂಕ್ರೊ ಉಪರಾಂತ ತಾನಿ ಮಾನಾಚಿ ವಾತ ಸ್ವೀಕಾರ ಕರಿ ಜೈ ಅಶಾ ವಿನವಣಿ ಕರ್ತಾ ಹಂಗಸರ್ ದೊಗ್ ಮಲ್ಗಡ ಯಾಸಕ ಈ ಮಾನಾಚಿ ವಾತ್ ಆಮ್ಚ ಹಾತಿ ಹಾತಾಂತರ ಕರ್ತಾತ್ ಸಬಾರ್ ವರ್ಷ ದಿಎಸ್ಸಿ ವರ್ಗಳ ಪಾಚೆ ಮುಖ್ಯ ಎಲ್ಪನು ಪ್ರತ್ಯೇಕ ಸಾವನು ವಿಗಾರ್ ಜರಾಜ್ ಅವನು ಮುಖ್ಯ ಎಲ್ಪನು ದೀವನಾಸಲ್ಲೆ ಆ ತಾಯಿ ತಕ್ಕಿ ಯಾಳ ಸಾತ್ ಮಾನ್ಸೂಂಜರ್ ಡೆನಿಸ್ ಪ್ರಭು ತಂಕಾಯಿ ಹಾವು ಮೊಗ ಸಹಯೋಗಕಾರ ಬಟೈತಾ ತೇ ಮಾನಾಚಿ ವಾತ್ ಹತಾಂತರ ಕರ್ತಲೆ ಸಂಗತಸ್ ಅನೇಕಲ ಮಲ್ಗಡೋ ಯಾಸಕ್ ಹಂಗಸರ್ ಪೊರ್ನೋ ಸೊಲ್ಲು ನೋ ಸೊಲ್ಲ ಅಲ್ಲೇ ಬರೀ ದೋನ್ ಕಾಳ ಸಾತ್ ಕೈ ಬಿಫೋರ್ ಪೀಟರ್ ಅಂಡ್ ಆಫ್ಟರ್ ಪೀಟರ್ ಬಾಪ ಪೀಟರ ಪೊಯ್ಲೆ ಅನಿ ಬಾಪ್ ಪೀಟರ್ ಸರ ಉಪರಾಂತ ಲೋ ಕಾಳ್ ಮುಣಾ ಸಾಯಿ ಹಂಗಸರ್ ಬಾಪ್ ಪೀಟರ್ ಸರ ಆಬೋ ತೇ ಮಾನಾಚಿ ವಾತ್ ಹಂಗಸರ್ ವಂತಲೆ ದೊಗಿ ಯಾಸಕ್ ಸಂಗತ ಮೇಳೋನ್ ಮಾನಾಚಿ ವಾತಿ ಆಮ್ ಚಾತಿ ಹತಾಂತರ ಕರ್ತಲೆ ತುಮಿ ಮಗಾನ್ ಭಕ್ತಿನ್ ಸ್ವೀಕಾರ ಕರಿಸ ಅಭಿನಮಣಿ ಕರ್ತಾ ಅನಿ ಕಾರ್ಯ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಕಾರ್ಯ ಸೋಲೋರ್ ಚಕ್ವಿ ನಮಣಿ ಕರ್ತಾ ಬೋರ್ಕಲ್ವಾಡು ಡೇವಿಡ್ ಡಿಸೋಜಾ ಬಳಂತಗೋಡಿ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಡಿಸೋಜಾ ಬೋರ್ಕಲ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಡಿಸೋಜಾ ಈರೋಡಿ ಫೆಲಿಕ್ಸ್ ಡಿಸೋಜಾ ಡೈಗೋಳಿ ಇಗ್ನೇಷಿಯಸ್ ಡಿಸೋಜಾ ಮಂಜುಟ್ಟು ಜೆಸಿಂತಾ ಡಿಸೋಜಾ ಬೋರ್ಕಲ ನವೀನ್ ಡಿಸೋಜಾ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಪಿಲಿಕುಂಡ ಮಾರ್ಟಿನ್ ಡಿಸೋಜಾ ಈರೋಡಿ ಮೈಕಲ್ ಡಿಸೋಜಾ ಡೈಗೋಳಿ ರೀಟಾ ಮೊಂತೆರೋ ಡೈಗೋಳಿ ಫೆಲಿಕ್ಸ್ ತೆಲ್ಲಿಸ್ ಕೋಲಿರ್ಪದವು ಬೆರ್ನಾಲ್ಡ್ ಲೀನಾ ಡಿಸೋಜಾ ಡೈಗೋಳಿ ಉದಯ್ ಡಿಸೋಜಾ ಡೈಗೋಳಿ ಜಾನ್ವಿಸ್ ಡಿಸೋಜಾ ಬೋರ್ಕಲ ನೆಲ್ಸನ್ ಡಿಸೋಜಾ ಬೋರ್ಕಲ
ಫಿಲ್ಡಾ ಡಿಸೋದ ಬೋರ್ಕಲ, ಸೆವರಿನ್ ಡಿಸೋದ ಡೈಗೋಳಿ, ಪ್ರಕಾಶ್ ಸಂಧ್ಯ ಡಿಸೋಜ ಡೈಗೋಳಿ, ಪ್ರಶಾಂತ್ ಡಿಸೋಜ ಡೈಗೋಳಿ, ಜೋನಾ ಶ್ರೀನಿ ಡಿಸೋಜ ಬೋರ್ಕಲ, ಐವನ್ ಮೆಲಿಶಾ ಮೆಷನ್ ಡಿಸೋಜ ಬೋರ್ಕಲ, ಪ್ರಶಾಂತ್ ಡಿಸೋಜ ಬೊಳಂತಕೋಡಿ, ಪ್ರಕಾಶ್ ಡಿಸೋಜ ಬೊಳಂತಕೋಡಿ, ರಾಬರ್ಟ್ ಡಿಸೋಜ ಬೋರ್ಕಲ, ಶಲೋಮ್ ಲ್ಯಾಬ್ ಡಿಸೋಜ ಮಜಿರ್ಪಲ್ಲ, ವೀಣಾ ಅಶೋಕ್ ಮುಂತೇರೋ ಚೆನ್ನೈ, ಡಯಾನಾ ರಾಜೇಶ್ ಡಿಸೋಜ ಬೋರ್ಕಲ, ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಜೇವಿಯರ್ ಡಿಸೋಜ ಬೋರ್ಕಲ, ಹರಿಪ್ರಕಾಶ್ ಡಿಸೋಜ ಬೋರ್ಕಲ, ಲವಿನಾ ಮುಂತೇರೋ ಡೈಗೋಳಿ, ನೀಮಾ ಡಿಸೋಜ ಡೈಗೋಳಿ, ಮಾರ್ಸೆಲ್ ಡಿಸೋಜ ಈರೋಡಿ, ಅಪೊಲಿನ್ ಟೆಲ್ಲಿಸ್ ಬೋರ್ಕಲ, ಪ್ರೀಮಾ ಡಿಸೋಜ ಬೋರ್ಕಲ, ಜೆರೋಮ್ ರಾನ್ಸಿ ಡಿಸೋಜ ಬೋರ್ಕಲ, ಜೇಸನ್ ಜೋಸ್ಟನ್ ಡಿಸೋಜ ಬೋರ್ಕಲ, ತೆರಜಾ ಮುಂತೇರೋ ಬೋರ್ಕಲ, ರುಜರ್ಸ್ ಸುಜನ್ ಡಿಸೋಜ ಈರೋಡಿ, ನಿರ್ಮಲ ಡಿಸೋಜ ಈರೋಡಿ, ಅಲ್ಬಿನಾ ಆಗ್ನೆಸ್ ಡಿಸೋಜ ಈರೋಡಿ, ವಿದ್ಯಾ ಲವಿನ ಡಿಸೋಜ ಡೈಗೋಳಿ, ಗ್ರೇಸಿ ಮುಂತೇರೋ ಡೈಗೋಳಿ, ಪ್ರಕಾಶ್ ಚಂದ್ರಿಕಾ ಡಿಸೋಜ ಬೋರ್ಕಲ, ರಾಣಿ ವೇಗಸ್ ಡೈಗೋಳಿ, ಮೇರಿ ಐರಿನ್ ಡೈಗೋಳಿ. ಕಡಂಬಾರ್ ವಾಡೋ ಡೆನೆ ಡಿಸೋಜ ಕಡಂಬಾರ್, ಶರ್ಮಿಳಾ ಡಿಸೋಜ ಕಡಂಬಾರ್, ಜಾನ್ ಡಿಸೋಜ ಕಡಂಬಾರ್, ರಿಚರ್ಡ್ ಡಿಸೋಜ ಕಡಂಬಾರ್, ರವಿಶಾ ಕಿರಣ್ ಡಿಸೋಜ ಕಡಂಬಾರ್, ಪ್ರಮೀಳಾ ಜೀವನ್ ಡಿಸೋಜ ಮಿಯಪ್ಪದೋ, ಶಾಂತಿ ಪ್ರಿಯ ಡಿ ಸಂತೋಷ್ ಮುಂದೇರೋ ಕಯ್ಯಾರ್, ಯೇಸು ನಿಮಿಷ ಡಿಸೋಜ ಕಡಂಬಾರ್, ರೀಮಾ ರೀನಾ ಡಿಸೋಜ ಕೋಡ್ಡೆ. ಕಲಿಮಂಜವಾಡೋ ಎರಡು ಕುಟಿನ ಜಂಕಲ, ರಫೆಲ್ ಕುಟಿನ ಬೋರ್ನೋಡಿ, ಅಲ್ಫೋನ್ಸ್ ಡಿಸೋಜ ತೋಕೆ, ಸಿಪ್ಲೆನ್ ಡಿಸೋಜ ತೋಕೆ, ಡೋಲ್ಪಿ ಡಿಸೋಜ ಸುಣ್ಣಂಗಲ, ಫೆಲಿಕ್ಸ್ ಡಿಸೋಜ ತೋಕೆ, ಇಲ್ಡಾ ಡಿಸೋಜ ಜಂಕಲ, ನೆಥಾಲಿಯಾ ಡಿಸೋಜ ಬಾಜ, ಮೌರಿಸ್ ಡಿಸೋಜ ತೌಡುಗೋಳಿ, ರಾಬರ್ಟ್ ಡಿಸೋಜ ತೋಕೆ, ಉರ್ಬನ್ ಜಾರ್ಜ್ ಡಿಸೋಜ ತೋಕೆ, ಎಂಡ್ರಿ ರೋಸರಿ ಮೊಂತೇರೋ ಜಂಕಲ, ಜಯಪ್ರಕಾಶ್ ಅನಿತಾ ಜೇಸನ್ ಡಿಸೋಜ ಮಡಿಕ, ಪ್ರಯಡ್ ಮೊಂತೇರೋ ಬಜ, ವಾಲ್ಟರ್ ಮೊಂತೇರೋ ಜಂಕಲ, ಸಿಲ್ವನ್ ಡಿಸೋಜ ಬಜ, ರಿಯೋನಾ ಡಿಸೋಜ ತೋಟ, ವಿಲಿಯಂ ಡಿಸೋಜ ತೋಕೆ, ವಿನ್ಸೆಂಟ್ ಕುಟಿನ ಜಂಕಲ, ರಿತೇಶ್ ಡಿಸೋಜ ಮಡಿಕ, ರೇಷ್ಮಾ ಡಿಸೋಜ ತೋಕೆ, ರೋಪಾ ಡಿಸೋಜ ತೋಕೆ, ಎಜಿಲ್ ಡಿಸೋಜ ತೋಕೆ, ನೆಲ್ಸನ್ ಕುಟಿನ ಜಂಕಲ, ಮರಿಟಾ ಪ್ಲಾವಿಯರ್ ಕುಟಿನ ಜಂಕಲ, ಪ್ರಕಾಶ್ ಮುಂತೇರೋ ಜಂಕಲ, ಪ್ರಿಯಾ ಮುಂತೇರೋ ಜಂಕಲ, ಆಡನ್ ಪ್ರಿನ್ಸ್ ಮುಂತೇರೋ ಜಂಕಲ, ಡೆಲ್ನಾ ಡಿಸೋಜ ಬಜ, ಜಗದೀಶ್ ಕುಟಿನ ಜಂಕಲ, ಮೇರಿ ಕುಟಿನ ಜಂಕಲ, ಆಲ್ವಿನ್ ಕುಟಿನ ಜಂಕಲ, ರೇಣಿತಾ ಸ್ಟೀವನ್ ತೋಟ, ಪ್ರಮೀಳಾ ಫರ್ನಾಂಡಿಸ್ ಜಂಕಲ. ಜರ್ತರ್ ಎಕಾತ್ಸ ಕುಟುಂಬಾಚೆ ವಾ ಹಂಗಾ ಆಸ್ಟ್ರೇಲಿಯಾಂಚೆ ವಾ ನಾತಲ್ಯಾಂಚೆ ದೋನ್ ತೀನ್ ವಾತಿ ಸಂಗಾತ ಮುಟ್ಟು ಮಾಸಾತ್ ಜಾಲ್ಯಾರ ತುಮಿ ಸಂಕೋ ಸಾಂಗೋನು ವಾತಿ ಮಾನಾಚು ಸ್ವೀಕಾರ ಕರಿಜೆ ಯಾ ಜಗತ್ತ ನಶ ವಿನೋಮಣಿ ಕರ್ತಾ. ಕಳಿಯಿರುವಡೋ ಆಂಟೋನಿ ಡಿಸೋದ ಸಿಂತಾಜೆ, ಅಸುಮ್ತಾಸ್ ಡಿಸೋದ ಮದಕ, ಡಾಲ್ಪಿ ಗ್ರೇಸಿ ಡಿಸೋದ ಮದಕ, ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಡಿಸೋದ ಕೋರಿಕಾರ್, ರೋಷನ್ ಡಿಸೋದ ಪರ್ನಾಜೆ, ಜೆಮ್ಸಿ ಡಿಸೋದ ಬಾಂದೋಡಿ, ಜಾನ್ ಫ್ಲೋರಾ ಡಿಸೋದ ಕೋರಿಕಾರ್, ಲಿಯೋಲಿನಾ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಡಿಸೋದ ಕಲಿಯೂರ್, ಲೂಯಿಸ್ ಆಲ್ಬರ್ಟ್ ಡಿಸೋದ ಪರ್ನಾಜೆ, ಮೆರ್ಸಿನ್ ಡಿಸೋದ ಮರತಡ್ಕ, ಜಾರ್ಜ್ ಎಮ್ ವರ್ಗೀಸ್ ಕಲಿಯೂರು, ರಾಬರ್ಟ್ ಅಗೋಸ್ಟಿನ್ ಡಿಸೋದ ಸಿಂತಾಜೆ, ರಾಬರ್ಟ್ ಡಿಸೋದ ಕಲಿಯೂರ್, ಸೆಬಾಸ್ಟಿನ್ ಡಿಸೋದ ಮದಕ, ವಿಕ್ಟರ್ ಪೌಲ್ ಕೊಲ್ಲೋಡಿ, ಲೂಸಿ ಪೆರಾವೋ ಪರ್ನಾಜೆ, ಥಾಮಸ್ ವೇಗಸ್ ಇತ್ತಬಾಗಿಲು, ಸ್ಯೂಡಲ್ ಡಿಸೋದ ಇತ್ತಬಾಗಿಲು, ವಿಂತಾ ವೇಗಸ್ ಇತ್ತಬಾಗಿಲು, ಫಿಲಿಪ್ ಎಲ್ವೀರಾ ಡಿಸೋಜ ಪರ್ನಾಜೆ, ಅಶೋಕ್ ರೀಮಾ ಡಿಸೋಜ ಪರ್ನಾಜೆ, ಪ್ರವೀಣ್ ಡಿಸೋಜ ಪರ್ನಾಜೆ, ರೋಷನ್ ಡಿಸೋಜ ಮದಕ, ಸಂಗೀತಾ ಕೆ ಕೊಲ್ಲೋಡಿ, ವಿಲ್ಮಾ ಡಿಸೋಜ ಕೊಲ್ಲೋಡಿ, ಅನಿಲ್ ಡಿಸೋಜ ಆ್ಯಂಡ್ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಕಲಿಯೂರ್, ಜಾನ್ಸನ್ ಮಸ್ಕರೇನಸ್ ಕಲಿಯೂರ್, ಜಾನ್ ಪ್ರೀತಮ್ ಆ್ಯಂಡ್ ಪ್ರೀಮಾ ಪೆರಾವೋ ಬಾಂಗೋಡಿ, ಪ್ರಶಾಂತ್ ಲವಿನಾ ಪ್ರಿನ್ಸನ್ ವೇಗಸ್ ಇತ್ತ ಬಾಗಿಲು, ಫೆಲಿಕ್ಸ್ ಮೊಂತೇರೋ ಮರತಡ್ಕ, ಸೋನಾಲ್ ಸೋಲ್ ಡಿಸೋ ವೇಗಸ್ ಕೊಣಿಲ, ಫೆಲ್ಸಿನ್ ಪೆರಾವೋ ಬಾಬು ಮೊಲೆ, ಚಾರ್ಲ್ಸ್ ಡಿಸೋಜ ಕೋರಿಕಾರ್, ವಿಜಯ್ ವಿನೀತಾ ಡಿಸೋಜ ನಡಿಬೇಲ್, ವಿಜಯನ್ ಡಿಸೋಜ ನಡಿಬೇಲ್, ವಿಕ್ಟರ್ ಡಿಸೋಜ ನಡಿಬೇಲ್, ಜಾನ್ ಅನಿತಾ ಡಿಸೋಜ ಸುಕ್ರ ಮಜಾಲ್, ಸೆಲೆಸ್ತಿನ್ ಡಿಸೋಜ ಭಜಲಕರಿಯ, ಲೂಯಿಸ್ ಜ್ಯೋತಿ ಮೊಂತೇರೋ ಭಜಲಕರಿಯ, ಜೇಸನ್ ಜೆಸ್ವಿಟಾ ಮೊಂತೇರೋ ಭಜಲಕರಿಯ, ಮೈಕಲ್ ಡಿಸೋಜ ಪೊಯ್ಯಿ, ಲಿಲ್ಲಿ ಡಿಸೋಜ ಸುಕ್ರ ಮಜಾಲ್, ದುಲ್ಸಿನ್ ಕುಟಿನ್ನ ಭಜಲಕರಿಯ, ಶನಲ್ ಡಿಸೋಜ ನಡಿಬೇಲ್. ಪೌರ್ ವಡೋ ಲಿಲ್ಲಿ ಕುಟಿನ ಪಾಳೆತ್ತಾಡಿ, ಆಂಜಲಿನ್ ಡಿಸೋಜ ಕಾಣದಘಟ್ಟ, ಚಾರ್ಲ್ಸ್ ಡಿಸೋಜ ಪಾಳೆತ್ತಾಡಿ, ಸಿಪ್ರೆನ್ ಡಿಸೋಜ ಪಾಳೆತ್ತಾಡಿ, ಎಲಿಯಾಸ್ ಡಿಸೋದ ಕೊಪ್ಪಳ, ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಡಿಸೋದ ಕೊಪ್ಪಳ, ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಡಿಸೋದ ಪಾಳೆತ್ತಾಡಿ, ಹೆನ್ರಿ ಡಿಸೋಜ ಕಲ್ಕಾರ್, ಇಸಾಕ್ ಡಿಸೋಜ ಕೊಪ್ಪಳ, ಜೋಕಿಮ್ ಡಿಸೋಜ ಮುಡಿಮಾರ್,
ಜಾನ್ ಬ್ಯಾಪ್ಟಿಸ್ಟ್ ಡಿಸೋದ ಕೊಪ್ಪಳ, ಜೋಸೆಫ್ ಡಿಸೋದ ಕೊಪ್ಪಳ, ರಾಬರ್ಟ್ ಡಿಸೋದ ಪಾಳೆತ್ತಾಡಿ, ರೊಜಾರ್ ಡಿಸೋದ ಕೊಪ್ಪಳ, ಗ್ರೆಗರಿ ಲಿಯೋ ಜಸ್ಟಿನ್ ಮೊಂತೇರೋ ಕಲ್ಕಾರ್, ಹೆರಾಲ್ಡ್ ಮೊಂತೇರೋ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಕಾಣದ ಘಟ, ಲಿಯೋ ಮೊಂತೇರೋ ಕಾಣದ ಘಟ, ರಫೇಲ್ ಡಿಸೋದ ಪಾಳೆತ್ತಾಡಿ, ಪ್ರಶಾಂತ್ ಡಿಸೋದ ಪಾಳೆತ್ತಾಡಿ, ಥಾಮಸ್ ಡಿಸೋದ ಪಾಳೆತ್ತಾಡಿ, ರುಬಿನಾ ಸಾರ್ಥೋ ಪಾಳೆತ್ತಾಡಿ, ಟ್ರಿನ್ಸಿ ಡಿಸೋದ ಪಾಳೆತ್ತಾಡಿ, ಟಿಯಾನಾ ರೂತ್ ಡಿಸೋದ ಪಾಳೆತ್ತಾಡಿ, ಜ್ಯೋತಿ ಕಿರಣ್ ಡಿಸೋದ ಪಾಳೆತ್ತಾಡಿ, ಮೆರ್ಸಿನ್ ಡಿಸೋದ ಕೊಪ್ಪಳ, ಗ್ರಿತೇಶ್ ಮೊಂತೇರನ್ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಕಾಣದ ಘಟ, ಅರುಣ್ ಡಿಸೋದ ಪೊಯ್ಯೆ, ಅನಿಲ್ ಕಿರಣ್ ಡಿಸೋದ ಕಾಣದ ಘಟ, ರಾಣಿ ಡಿಸೋದ ಕೊಪ್ಪಳ, ರೆಮಿ ಶಿವ ಮೊಂತೇರೋ, ಹಿಲ್ಡಾ ಡಿಸೋದ ಪಾವೋರ್, ಅಶ್ವಿತಾ ಅಕ್ಷಿತಾ ಅಲ್ವಿಟಾ ಮೊಂತೇರೋ ಪಾವೋರ್, ಡೆಲ್ಸನ್ ವಿಲ್ಸನ್ ಡಿಸೋಜ ಪಾವೋರ್, ಡೆನಿಸ್ಸನ್ ಐರಿನ್ ಡಿಸೋಜ ಪಾವೋರ್, ದುಲ್ಸಿನ್ ಡಿಸೋದ ಕಾಣದ ಘಟ, ಅವ್ರೆಲ್ ಮೊಂತೇರೋ ಕಾಣದ ಘಟ, ಕ್ರಿಸ್ಟಿನ್ ವೇಗಸ್ ಕಾಣದ ಘಟ, ಸುನಿತಾ ಡಿಸೋದ ಕೊಪ್ಪಳ, ಪ್ರೇಮವೀರ ಡಿಸೋದ ಕೊಪ್ಪಳ, ತಿಮ್ಮಂಗೂರು ಪೈಲವಾಡು ಅಶೋಕ್ ಡಿಸೋಜ ಆಣೆ, ಕ್ರಿಸ್ತಿನ್ ಡಿಸೋಜ ತಿಮ್ಮಂಗೂರು, ಜೋರಂ ಮೊಂತೇರೋ ಸೇಡುಗುಂಡಿ, ಜೋಸೆಫ್ ಡಿಸೋಜ ಸೇಡುಗುಂಡಿ, ಲದಿನ್ ಡಿಸೋಜ ಧರ್ಮನಗರ, ಲದಿನ್ ವಿನ್ನಿ ವೆರೋನಿಕಾ ಡಿಸೋಜ ಬಜಲಕರಿಯ, ಮಾರ್ಸೆಲ್ ಡಿಸೋಜ ಸುಂಗದಕಟ್ಟೆ, ರಾಬರ್ಟ್ ಡಿಸೋಜ ಕಲ್ಲೂರ್, ವಿಕ್ಟರ್ ಡಿಸೋಜ ಧರ್ಮನಗರ, ಡಿಗೋ ಸಿಲ್ವೆಸ್ಟರ್ ಮೊಂತೇರೋ ತಿಮ್ಮಂಗೂರ್, ವೆರೋನಿಕಾ ಮೊಂತೇರೋ ಧರ್ಮನಗರ, ಪ್ರಕಾಶ್ ಡಿಸೋಜ ಧರ್ಮನಗರ, ಮೌಲಿ ಡಿಸೋಜ ಧರ್ಮನಗರ, ಮಯೋಲಾ ಡಿಸೋಜ ಧರ್ಮನಗರ, ರೇಷ್ಮಾ ಡಿಸೋಜ ಧರ್ಮನಗರ, ಜೋಕಿಂಗ್ ಅಲೀಸ್ ಡಿಸೋಜ ಧರ್ಮನಗರ, ಆಗಸ್ಟ್ ಮೊಂತೇರೋ ಧರ್ಮನಗರ, ಅನೀಶ್ ಮೊಂತೇರೋ ಧರ್ಮನಗರ, ರಾಜೇಶ್ ಮೊಂತೇರೋ ಧರ್ಮನಗರ, ರಿಚರ್ಡ್ ಸರಿತಾ ಡಿಸೋಜ ಅಣೆ, ಸಂತೋಷ್ ವೆರೋನಿಕಾ ಡಿಸೋಜ ಸೇಡಿಗುಂಡಿ, ಅನಿಲ್ ಪ್ಲಾವಿಯಾ ಡಿಸೋಜ ಸೇಡಿಗುಂಡಿ, ಅಲ್ವಿಯಾ ಪಿಯೋಣ ಡಿಸೋಜ ಸೇಡಿಗುಂಡಿ, ಅಲ್ಫೋನ್ಸ್ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಮೊಂತೇರೋ ಆಗ್ರ, ಪ್ರವೀಣ್ ಮೊಂತೇರೋ ಆಗ್ರ, ಪ್ರಮೀಲಾ ವೇಗಸ್ ಆಗ್ರ, ಪ್ರಮೀಲಾ ವೇಗಸ್ ಆಗ್ರ, ರೋಸ್ಟನ್ ಡಿಸೋಜ ಕಲ್ಲೂರ್, ರಾಜೇಶ್ ಶರ್ಮಿಲಾ ಡಿಸೋಜ ಕಲ್ಲೂರ್, ಅಜಿತ್ ಅಶ್ವಿತಾ ಡಿಸೋಜ ಸೇಡಿಗುಂಡಿ, ಅವಿನಾಶ್ ಸನ್ವಿತಾ ಡಿಸೋಜ ಸೇಡಿಗುಂಡಿ, ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಶಾಂತಿ ಡಿಸೋಜ ಕಲ್ಲೂರ್, ಪ್ರಕಾಶ್ ವಿಲ್ಮಾ ಡಿಸೋಜ ತಿಮ್ಮಂಗೂರ್ ಅಣೆ, ಪ್ರಿಸ್ಟನ್ ಡಿಸೋಜ ಅಣೆ, ಜೇವರ್ ಡಿಸೋಜ ಪಜ್ವಾ, ಜೇವರ್ ಡಿಸೋಜ ಕಿನ್ಯಾಜೆ, ಅಲ್ಫೋನ್ಸ್ ಮೊಂತೇರೋ ಕಣಂದೋರ್, ಕ್ರಿಸ್ಟಿನ್ ಡಿಸೋಜ ಯೇಸುಮೊಳೆ, ರಾಜೇಶ್ ಡಿಸೋಜ ಪಾಲೆಂಗರಿ, ಪ್ರೀಮಲ್ ಗ್ಲೆನಿಶಾ ಡಿಸೋಜ ಪಾಲೆಂಗರಿ, ಹರೀಶ್ ಡಿಸೋಜ ಪಜ್ವಾ, ವೀನಾ ಪೆರಾವೋ ಸುನ್ನಗಲ, ಕ್ರಿಸ್ಟಿನ್ ಡಿಸೋಜ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಚಿಪ್ಪ, ಬ್ಯಾಪ್ಟಿ ಡಿಸೋಜ ವಾಟೆ ಪಡ್ಕೋ, ಲಿಸ್ಟನ್ ಕ್ರಾಸ್ ಪೆರಮೋದೆ, ಈತನ್ ಡಿಸೋಜ ಮುಡಿಪೋ, ಜೋಸೆಫ್ ಡಿಸೋಜ ಕುರುಡ ಪದವು, ಅನುಭವ ಸೊಕ್ತೆ ರೀತಿನ ಸಜೈಲ್ಯಾ ಮೈದಾನಾರ್ ಹಜರ್ ಜಲ್ಯಾ ಹಿದಾ ಬಾಜೆಕ್ ಪರ್ಬೇಕ್ ಆಯಿಲ್ಯಾ ಸರ್ ಭಕ್ತಿಕಾಂಗ್ ಮೊಗಾಸು ಸ್ವಾಗತ್ ಪ್ರತಿ ಎಕ್ಸಾಮ್ ಯಾ ಅರ್ಗಾ ಬಲಿದಾನಾಚೆ ಪ್ರಧಾನ ಯಾಜಕ್ ಜಾವನ್ ಫುಡಾರ್ ಫೋನ್ ದಿವಂಚಾ ಮನಾದಿಕ್ ಬಾಬ್ ಆಂಟನಿ ಮೈಕಲ್ ಶೇರಾ ಹಂಕಾ ತಶೆ ಸಹಬಿಟೋನಿ ಕರ್ಚಾ ಸರ್ವ ಯಾಜಕ್ ಬಾಪಾಂಗ್ ಧಾರ್ಮಿಕಾಂಗ್ ಮೊಗಾಸು ಯೋಕಾರ್ ತ್ವಚೆ ವರಸ್ ಮುನ್ ಜನೇರ್ ಪಾಂಚ್ ಬೇರ್ ಪರ್ಗಟ್ಲಾ ಹ್ಯಾ ಪಾಡ್ತಳಾರ್ ಅಮಿತಾಬಾಜೆಕ್ ವೆಲಂಕನಿ ಮಾಯಾಚಾ ಫೆಸ್ತಾ ಸುವಾಳ್ಯಾರ್ ಮುನ್ಷ ಜೀವ್ ಮೊಳಾಧಿಕ್ ಮುರಿ ಸಚೇತಕಿ ಬಲಾಧಿಕ್ ಮುಳ್ಳೋ ಸಂದೇಶ್ ನಿಯಾಳ್ ಕರೋ ಎ ಫೆಸ್ತಾಚಿ ದೇವಸ್ತುತಿ ಅಪೌಣೆ ನಿತಾ ತರ್ನಟಿ ವಾ ಭುರ್ಗಿ ಆಮ್ಚಾ ಜೀವಿತಾಚೆ ಅಖೇರ್ ಪರ್ಯಂತ ಜೀವಾಸೋ ಧ್ವನಿ ಜಾವನಾಸೋ ದೇವ್ ನಿರಂತರ ಆಮ್ಚೆ ಸಂಗೀ ಪೈನ್ ಕರ್ತಾ ದೇಖುನ್ ಖಂಚಾಯ ವೇಳಾರ್ ಮನ್ಶಾನ್ ಆಪಣಾಕ ಜೀವಾಚೇರ್ ಹಕ್ ಆಸಾ ಮನುಂಗ್ ವಾ ಜೀವ ನಾಸ್ ಕರ್ಚೆ ವಿಷಿ ಚಿಂತೂಂಕ ನಸೋ ಜೀವಾಕ ಮಾನ್ ದಿವಸೋ ಜೀವ ರಕ್ಸೋ ಆನಿ ಜೀವಾಚೆ ಘನ್ ವಾಡೋಂಚೆ ಆಮ್ಕಾ ದೇವಾನ್ ದಿಲ್ಲಿ ಜವಾಬ್ದಾರಿ ಮುರಿಯೇನ್ ಆಪಣಾಸೋ ಆಪಲ್ಯಾ ಕುಟುಂಬ ಸಂದ್ಯಾಸೋ ಜಿಸುಸೋ ಆನಿ ಸುಸೇಸೋ ಜೀ ಕೋಣ ಆನ್ಸರ್ ಶಿಂತಿಂಗ್ ಗೆಲಿ ವಾ ಜೀ ಕೋಣ ತಿಚೆ ಲಗಿ ಆಯ್ಲಿ ಏಕ್ಲಾ ಅಸ್ಪುತಾ ಸ ಮನುಷ್ಯ ಕುಳಾಚೆ ರಕ್ಷಣ ಕರ್ಚಾಕ್ ಕಲ್ವಾರ್ ಕುಡ್ಸಾರ್ ಸಮರ್ಪಿತ ಕೆಲ್ಲಿ ಬಳಾಧಿಕ್ ಸಚೇತಕಿ ಮುರಿ ಅಶೆ ಆಮ್ಕಾನ್ ಸಮೇಸ್ತಾಂಗ್ ಆಮ್ಸೋ ಜೀವ ಮಲಾಧಿಕ್ ಹ್ಯಾ ಪವಿತ್ರ ಜೀವಾಕ್ ಸಡ್ವನ್ ಜಿಸು ಕ್ರಿಸ್ತ ಮುಖಾಂತರ ಮನ್ ವಾಟ್ ದಕೋನ್ ದಿವನ್ ಜೀವಾಚೆ ರಕ್ಷಣ ಕರ್ಚಿ ಬಳಾಧಿಕ್ ಮಧ್ಯಸ್ಥ ಮುರಿ ಹೇ ಜೀವಿತ ವ್ಯರ್ಥ ಮುನ್ ನಿರ್ಧಾರ ಘೇತಾನಾ ವಿವಿಧ ಕಷ್ಟಾಂಗ್ ಸಂಪಡ್ತಾನಾ ಹೆರಾಂಚಾ ಜೀವಾಕ್ ಮಾನ್ ದಿವಂಗ್ ಸುಕೋನ್ ಪಡ್ತಾನಾ ದುಬ್ಳ್ಯಾಂಕ್ ಲಾಭೋಕ್ ಅಷ್ಟಿ ಹಕ್ಕ ಸ್ವಾರ್ಥ ಹಂಕಾರ್ ಅನಿ ಅಧಿಕಾರಾಕ್ ಲಾಗೋನ್ ಮೇಳಾನ ಸೌನ್ ಕಂಗಾಲ್ ಸತಾನಾ ಅಮ್ಕಾನ್ಸ್ ಅಮಿ ಮುರಿಯೇಸರ್ಷಿ ವರುಯಾ ಮುರಿ ಮಾಯ ಸಾಂ ಆಮ್ಚಾ ಜೀವಾಚಿ ಧೈರಾಧಿಕ್ ಸಚೇತಕಿ ಆಮ್ಚಾ ತಶೆ ಹೆರಾಂಚಾ ಜೀವಾಂಚೆ ರಕ್ಷಣ ಅನಿ ಜತನ್ ಕರೋಂ ಗರ್ಜ್ ಅಷ್ಟಿ ದೈವಿಕ ಸಸಾಯ ಹ್ಯಾ ಬಲಿದಾನಾ ವೇಳಾರ್ ಯೌಕಾರಿಸ್ತಾನ್ ಖರೋಸ್ ಹಜರ್ ಜಾವಚಾ ಜಿಸು ಥಾವನ್ ಮಾಗೋನ್ ಗೇವ್ಯಾ ಆತಾ
प्रवेश गीत गायताना आमी सर्व उबी रावून भक्तीपणान यादापाचे पवित्र बलिदानांत भाग घेऊन कृपा जोडया. आज उपकारी मनान हे मिसाचे बलिदान आमी संगता मेळून भेटय केल्या. आमी सकळ मोरये मायेची भुरगीं, मोरी आमची माय आमकां दिसपण तें ती सांबाळटा म्हणल्यार विश्वासान तो मोग चडोवंक आमच्या जिवितांत तिणें दाखोवन दिल्या वाटेन आमी चमकोवंक आनी तिची आनी सगळींच्या बापाची मोगाळ भुरगीं जावंक आमकां सट्टांक प्रेरण दी म्हणून ह्या मिसा वेळार आमी मागीर. पूण सभा पोवटी आमी मोरये मायेच्या उतरा प्रमाणे जियेवन हांव तिची देख आमी घेवंक ना. आमच्या जिवितांत आमी सभार पोटी तिचो पाटलाव करूंक सोलवल्यांव देखून आज दिसाचें बलिदान भेटोवच्या पयले आमी देवा लागीं भक्षणें मागया. आमची अस्गतकाय आमचे पादार देवाच्या पांयां तळा दवरून
ताचे बक्षण मागूंक आयती जाऊया. नितळ मनान नितळ काळजांनी बलिदान आमी भेटोवचे खातीर आमी पातकी म्हणले वळखून घेवन पातक्याचें बक्षण आमी मागी आनी संगत आमी म्हणया. हांव पाकी सर पदवेदार देवा प्रार्थना सर पदवेदार देव आमचे काकूळ करू आमचे पातकां बक्षून आमकां सस्नाच्या जिवितांत पावो. देवान म्हळे आमच्या स्वरूपाचो आणि आमच्या सख्याचो मनशाक आम्ही करूया. दर्याच्या मसल्याचेर अंतरणाच्या सुकण्यांचेर जानवरांचेर सर रणवट मनजातीचेर आणि दर नीर सरतल्या सर जीवदारीचेर मनीस अधिकार सोडो. दादलो आणि स्त्री ताणें तांकां रचली. देवान तांकां आशिर्वाद दिलो आणि म्हळे वाडा आणि चडा आणि पृथ्वी बरा आणि ती तुमचे आदीन हाडा. दर्याच्या मसल्याचेर अंतराळाच्या सुकण्यांचेर आणि पृथ्वीचेर जियेतल्या सर मनजातीचेर अधिकार सळया. आणि देवान म्हळे आपले सगळे पृथ्वी वयले सर बी दितली जडा आणि बियो असलेल्या फळाचे सर रूख तुमच्या खाना खातीर हांव तुमकां दिता. आणि सर रणवट मनजातीक अंतराळाच्या सुकण्यांक आणि दर नीर सरतल्या जीवदलीक जीवाचो श्वास असल्या सर प्राण्यांक सर जिन्साचे तण आणि जडा कणा खातीर दिता. आणि तशें जालें. देवान आपणें केल्ले ते सगळे देखले ते ताका भोव बरें दिसले. सांज जाली सकाळ आयली वो सवो दीस. देवाचे उतार हे आबडी सर्वीस पराची साकन
साम पावलान कोरिंदकरांक बरयल्या पहिल्या पत्रांतले वसप. तुमच्यो कुडी पवित्र आत्म्याची मंदिरा म्हणून तुम्ही नेनांत घे. तसो तुमचो आत्मो तुमचे थंय वस्ती करता न्ही. देवानंद ताका एक देणे कसो तुमकां दिला. तुम्ही तुमचीच आस्त न्ही, वर्ते मोल दिवन तुमकां विकते घेतल्यात. देखून तुमचे कुडीन देवाक महिमा दिया. देवाचे उतार हे पवो जाले तुजे तमसल मालमका क्रिस्तमसो. हालेलुया हालेलुया सवे आसूं. माते वा प्रमाणे जेजू ख्रिस्ताची शुभ वार्ता. आमच्या पूर्वजांक सांगले तुम्ही ऐकला, जीवशी मारी नाका. जो कोण जीवशी मारता ताका नीती सभेच्या जडतेक उबो करी जाय. पूण हांव तुमकां सांगता, जो कोण आपल्या भावाचेर रागान रावता ताका नीती सभे मुखार हाडी जाय. आनी जो कोण आपल्या भावाक आरे पेद्दा म्हणटा ताका सनेद्रीण सभे मुखार हाडी जाय. आनी जो कोण ताका आरे पिशा म्हणटा ताणे यमकोंडाच्या उज्यांत लास जाय. अशें सांगिल्लें तुमी आयकलां, तुज्या पेल्याचो मोग कर आनी तुज्या दुस्मानाचो द्वेष कर. पूण हांव तुमकां सांगता, तुमच्या दुस्मानांचो मोग करा आनी तुमकां दग दितल्या पासून तूं मागा. अशें तुमी तुमच्या सर्गींच्या बापाचीं भुरगीं जातल्यात. जो आपलो सूर्य जसे बोऱ्यांचेर तशें कोट्यांचेरय उदेसो करता आनी जशें भाग्यवंतांचेर तशें पातक्यांचेरय पावस वत्ता. तुमचो मोग करतल्यांचो मात्र तुमी मोग करचो जाल्यार कितें प्रतिफळ तुमकां मेळत म्हूण चिंतात. कितले सुंक गारी करतात न्हय. तुमच्या भावांक मात्र तुमी सलाम करतात जाल्यार हेरां परस कितें वर्तें तुमी केल्लें बरें जालें. अनुभवार्थी लेगून तितले करतात न्हय. तर जसो तुमचो सर्गींचो बाप सर बरो तशी तुमी जाय जाय सर्व बरी. देवाचे उतर हे वेलंकणी मायेचे फेस्त संभ्रमान आचार करूंक हंगासर आमी व्हडा संख्यान सांगाता जमल्यांव. 3000 आनी चड लोक हांगासर आज आसा. भोवशे ह्या फिरगजेचो मात्र न्हय म्हणून चिंता हांव. फिरगजेचो 3000 ना, खंडीत ना. तशें म्हळ्यार सगळ्या वाराड्याचोच आनी पयशिल्लेय भोवशे आज ह्या फेस्ताक हांगासर आयल्यात. वेलंकणी मायेचेर आमकां आसली भक्त दाखोवंक आज हांगासर व्हडा संख्यान आमी हजार जाल्ल्या वेळार पाटी येत आसतना आमी वेलंकणी माय आमकां कितें संदेश दिता तो समजून घेवन आमी वचोंक जाय. घरा वेत आसतना त्या मोरये मायेन आमकां दिल्लो संदेश आमकां उडास आसोंक जाय आनी आमच्या घरांत तो आमी पाळूंक प्रयत्न करूंक जाय. देखून आयचो विशय आमी येदोळसो समजल्यांव. आज ह्या मिसाक दवरलो विशय
मनशाचो जीव मोलादीक मोलादीक मनशाचो जीव मोलादीक खंय मोलादीक गी धैर ना सांगू वय गी मागीर थोडे पोटी मोल बांदतात न्हय मनशाच्या जिवाक इल्लोसो राग आयिल्ल्या कितले की कास म्हणटात पळय म्हणतात गे ते बायल्यान मनशाच्या चालीक लागून त्या मनशाक तितलें मोल बांदतात पूण निजायकी मनशाचें मोल कितलें म्हणलें भौशा मेजूंक आमकां जावचें ना कित्याक पवित्र पुस्तकां जावन थोडी दृश्टांत आमी काणी येवेत आज घरा वचून किर्तनाचें आठवें किर्तन किर्तनाच्या पुस्तकांत तुमी काण वाचलें जाल्यार आनी आयचें पयलें वासाप तुमी सोमा आयकल्लें जाल्यार हांगासर आमकां संदेश मेळटा मनशाच्या जिवाक कितलें मोल आसा गे म्हणून देव देव बाप पूत आनी पवित्रत्व म्हणटा आमी देव देवा उपरांत कोण बडवे आंज बडवे राखण बडवे आंज बडवे किर्तन आठांत काले म्हणटा गे म्हळ्यार हे देवा मुनीस एक किरकोळ व्यक्ती रस ना तुजी मुनीस एक किरकोळ रस ना तुजी कांयच ना फावो जाल्ली जाल्यारी तुवें ताका देवदूतां उपरांतलें स्थान दिलां हे म्हणून काले केले पयल्या वाचपान तुमी फुडें सांग ना उत्पत्ती ग्रंथांतले आसता काल सांगला म्हणून फुडें सांग देवान संवसार रचलो ताणें सूर्य आनी चंद्र रचतना खालें म्हळें उजवाड जावं म्हळें उजवाड जालो सूर्य चंद्र नखेत्रां पळय जालें मासल्यो जावं म्हणून ताणें सांगलें मासल्यो जाल्यो एका स्तोत्रान ताणें रचलें पूण मनशाक रचतना तशें सांगूं ना ताणें मनशाक रचतना घालें म्हळें घालें म्हळें मनशाक रचतना आपल्याच सारक्याचो आनी स्वरुपयेचो हांव ताका रचतलो पळया खंय तान खंय पळया येदो मुसोर सक्कर ताणें रचलें पूण ताच्या सारक्याचो आनी स्वरुपयाचें रचलें न्हय ताचें एक उतार ताणें सांगलें आनी जालें हांगासर मनशाक रचतना तो म्हणलो म्हज्याच सारक्याचो आनी स्वरुपयाचो एकल्याक हांव रचतां आनी उपरांत ताणें येवेक रचलें आनी उपरांत मनशाक कळू मुंदरसून गेलें देखून मनशाक देव एक वर्तें स्थान दिता रचतना आनी ताच्या उपरांती तो म्हणटा वस वाडा आनी चडा संवसार बरा आनी ह्या सगळ्या संवसाराचेर तुमी राजवट की चलया पळया स्थान देवान मनशाक दिवचें देखून आज आमच्या हरये मनशा कुळाक देवान वर्तें स्थान दिलां तें आमी सुंदर उपादेस कितले देवाचे कितले उपादेस धा उपादेस धा उपादेसान दोन वांटे आसात खंय न्हय दोन वांटे आसात पयलो वांटो देवाचो दुसरो वांटो मनशांचो पयलो वांटो देवाचे तीन उपादेस ताचे उपरांतले सात उपादेस मनशां विशयन दिल्यात देवान आमी एकामेकां थंय कशें बऱ्यापणान एकामेकां वळखून मनशाक मनशान गौरव दिवन कशें आमी चलत जाय जेवशी मारी नाका फोटी सांगा नाका आनी स्त्रियांच्या आशा करिनाका आनी कितें आनी कितें सात उपादेस मनशांच्या बऱ्यापणा खातीर ताणें दिल्यात तशें म्हळ्यार देवान मनशाक पयलें स्थान अदीक वर्तें स्थान ताणें आमकां दिलां कायन आनी आबेल आसलो न्हय दोग जाण बाबा आबेलान कायन आजिवशी मारलो कायनान आबेलाक जिवशी मारलो न्हय गे ते जाला कोण आयलो थंय देवाचो थाळो थंयसरच आयकता कायना तुवें कितें केलें तुजो भाऊ खंय तशें म्हळ्यार आमी आनी एकल्याक जिवशी मारचो अधिकार देवान दिवना कित्याक मनशाचो जीव मोला देख देखून तो जिवशी मारूंक आसचो न्हय लागड काडूंक आसचो न्हय देखून देव तेदालच इसारता कांय ना तुजो भाऊ खंय आसा लेख इसारता देव कित्याक म्हळ्यार आमी हर एका मनशाक गौरव दिवंक आसा मान दिवंक आसा देखून त्या कांय नाक देव शिक्षा लायता आज मोरयेचे दाबाजीक फेस्त आमी आचरण करता आसतना मोरी माय कशें हर एकल्या व्यक्तीक आनी आपणाकच कशें गौरव दिता मान दिता तें आमी समजून घेवंक प्रयत्न करीत जाय मोरयेक
बोडव्यान येस बिंय हाडिल्ली काय खबर सांगिल्ली तो प्रसूत जातली एका चरक्या भुरग्याक जल्म दितली ताका तुवें काल म्हणून नांव दिसय इमॅन्युएल म्हणून नांव दिसय जेजू म्हणून नांव दिसय देव आमच्या मदें आसा ओके तरणाटी स्त्री चेडूं भुरगें बोडव्यान खबर दिल्या म्हणून लोकांकूत ना एक चेडूं त्या प्रायर गुरवार जायत जाल्यार आमच्या वाड्यांत घालून जाता काजार जायनातिल्लें एक चेडूं त्या प्रायर गुरवार जायत जाल्यार आमच्या वाड्यांत घालून जायत आनी भोवशे त्या काळारय तशेंच जालें तशेंच जालें आनी आमच्या काळार चिंत जाल्यार अर्जंट आतां वचून एक गर्भपात करून येतें आसलें ना जाल्यार आनी एकलें वचून जीव घतखान घेतकान घेतें आसलें ना बिलकूल मरी तशें करिना कितलें तिका आयकूंक मेळ्ळें तें आमी नेनाव तरी पूण खंडीत जावन आयकूंक मेळना मनशा मनशाच्या जिवाक ते गौरव दिता देखून आपणातय आसलो तो देवाचो पुताचो जीव ती राखता आनी सांबाळटा आनी उपरांत परत्यान आमी मुखार गेले जाल्यार मरियेच्या जिवितांत ती गुरवार आसल्या वेळार तिची मावशी भयण एलिझाबेथ तिकाय गरजेचो आदार जाय आसलो आनी देखून मोरी त्या घरा भयसरून येता आनी तिका जाय जाल्ली गर्ज दिता गरजेक ती पावता म्हळ्यार आनी एकल्याक गरज आसा आनी एकल्याक म्हजो सहाय जाय जय आनी एकल्याक म्हजी मजत जाय जय आनी हांवें मजत दिली जाल्यार तिका बरेंपण भोगतलें तें चिंताप तिचें देखून हांव बरी आसा वय तिकाय हांवें सेवा दिय जय म्हळ्यार आनी एकल्याच्या जिवाक गौरव दिवचें तें लक्षण मरियेतय आमी पळयता उपरांत प्रत्यान आनी एक गणीत काणी येवचें जाल्यार इजिप्ताक पलायन ल्हान भुरगो जेजू हेरोदो जिवशी मारूंक पळयता भुरग्यांक आनी त्या वेळार खंय धांवचे आसले मरियेन खंय धांवली की इजिप्ताक पळा पळगे जय आसले कितले पयस वसोंक पूण भुरग्याच्या रक्षणा खातीर भुरग्याच्या जिवाक गौरव दिवन त्या भुरग्याक खान येवन पळा पळ घेता आनी धांवता आनी अशें भुरग्याचें रक्षण ती करता प्रत्यान खाना शहरांत आमी गेल्या जाल्यार आयचे बरीच काजार सुमार 8 दिसांचो संभ्रम काल उणें पडलें तांचें वायन उणो पडलो आजी हिंगा व्हडलें जेवण आसतलें उपरांत 3000 लोक म्हणले कडेन निमाणे पन्नास जाणांक जेवण मेळना जाल्यार काल जायत इतल्या जाणांक पयलें इतल्या जाणांक पयल्यार जेवण मात्र उणें पडलें कितल्या जाणांक जेवण मेळ्ळें म्हणून उलयना आमी खंयचे उलयता कितल्या जाणांक मेळोना म्हणून उलोवन फाटी येता आमी तेका आज ह्या घरांत ती तशेंच जालें खाना शहराच्या तेलगणाच्यान वायन उलो पडलो आनी भोवशा फाटी येता आसतना इच्छ खबर उलोवन वेते आसले आनी त्या वेळार पयलें चिंतिल्लें मोरयेन तांचो मान राखच्या खातीर पयलें मोरी उडास काडटा आनी म्हणटा आळे पुता तांचो वायन उणो पडला तांचो मान राखच्या खातीर मोरी जेजू लागी विनंती करता ह्या गणिती परत्यान आमकां मनशाक कसो गौरव दिसय म्हणलें चिंताप आमच्या दोळ्यां मुखार दवरता आज आमी जेजू विशयान चिंतूंक गेले जाल्यार मस्त दृश्टांत हांवें दिवयेत पूण ल्हान दोन दृश्टांत मात्र दिता आज वांजेलाच्या वाचपांत आमी आयकले सा मातेवाचो वांजेल 5वो अध्याय दोंगरा वयलो तो प्रसंग तो दिवणूच वेतालो आनी त्या वेळार मुंदर सोनू ताणें सांगिल्लें आज आमी आयकलें जिवशी मारी नाका आनी कोणाक जिवशी मारताय जाल्यार तुका सनेद्रीन सभे मुखार हाडी जय म्हणून पूण जेजू घाले म्हणटा जिवशी मारी येत म्हणटा गे काल गरजे म्हणटा जिवशी मारचे मात्र न्ही तुज्या भावाक उडल म्हणलें काल मी कितले कास म्हणलें तशें म्हणू नाका तुज्या भावाक ह्या भयणीक आरे पेद्दा म्हळ्यार पुरो तुवें ताका गौरव दिवं नाय आरे पिशा म्हणटाय जाल्यार तुवें ताका गौरव दिवं नाय हीं जेजूचीं उतरां म्हजीं न्ही देखून तुका जडतेक उबे करज उबो करीसय म्हणटा तो देखून आमच्या उतरांनी खाली जिवशी मारचें मात्र न्ही आमच्या उतरांनी हेरांक दुखोवचें सारकें न्ही कित्याक ताचोय जीव मोलादीक
तेकून तुमी त्या सर्गींच्या बापाची भुरगीं जायसी म्हणलें चिंता पळय तो दवरता आमच्या मुखार पेल्याची झडती करिनाका म्हणलें सोमयान कित्याक पेल्याची झडती करता गे आमी ना बा आमी करनो पेल्याच्या विशयान काही म्हणजे वायट उलयल्लें आसा गे आमी ना बा रातूय आमी क्रिस्तांव लोक बारी बरो आमी ते पेल्याचे विशयन आमी उलोवंक वसनो पाड उलोवंक वसनो न्हय आमी बरी मनशां कुमगारकान घेता हांव मिसाक येता हांव मागणें करता हांव आमरी तेरस म्हणटा हांव मागीर आमी कोणाले की पेल्याचे विशयन उलयता खंडीत ना आनी देखून जेजो म्हणटा आनी एकल्याची जळती करिनाका आनी एकल्या विशयन वायट उलयनाका कित्याक ताका मान दिवचो तुवें दिसय ह्या खातीर आज मोरी जावं जेजू जावं आमकां पेल्याक मान दिवंक दिता कित्याक आमी पेल्याच्या जिवाक मान ह्या गौरव दिसय हें चिंताप आज इल्लेशें आमच्या ह्या वेळार आमी आठवंक प्रयत्न करया तीन कारणां खातीर आमी आमच्या जिवाक आनी पेल्याच्या जिवाक गौरव दिसय तीन कारणां खातीर कित्याक पयल्यान पयलें उडोवलो हांवें सुरवेर सांगलें देवान आमकां कशें रचल्यांत कशें रचलें ताच्याच सारक्याची आनी स्वरुपाची रचली ताच्याच सारक्याची आनी स्वरुपाची रचली आमी देवाच्या सारक्याची आनी स्वरुपायेची देखून आमी दैवीक सैम आमचे थंय आसा देखून आमी हर एकलोय आमचो जीव मोलादीक म्हणून आमी समजून घेजय आनी ताचे त्या जिवाचें रक्षण आमी करूंक जाय दुसरें जेजून आपणाचेंच बलिदान कोणा खातीर भेटयलें देवाक भेटयलें कोणा खातीर भेटयलें सगळ्या संवसारा खातीर आमच्या खातीर आनी सांग पावलो घालें म्हणटा म्हळ्यार त्या जेजून आपल्या रक्तान तुमकां मोलाक घेतलां त्या जेजून आपल्या रक्तान तुमकां मोलाक घेतलां देखून तुमी मोलादीक जेजू देवाचो पूत जावन ताचें रगत वारोवन आमकां बचाव एक मुखार जाल्लो मुखार आयलो जाल्यार खंडी सावन हांव आनी तूं भोव मोलादीक मनशां म्हण जावन आसा आयच्या दुसऱ्या वाचपांत आमी आयकलें तुमी जावन आसात पवित्र आत्म्याची मंदिरां पवित्र आत्मो तुमचे थंय वस्ती करता आनी इल्ल्याशा वेळान जेजूक तुमी कान घेतात हर एकलोय येव क्रिस्तांतलो जेजू सुमयान सांगलें घालें कोण म्हजें मांस खाता आनी रगत पियेता हांव खालें न्ही धयली गे दापत ना कोण म्हजें मांस खाता आनी रगत पियेता हांव ताचे थंय येता आनी तो म्हजे थंय येता कोण म्हजें मांस खाता हांव ताचे थंय येता म्हळ्यार तुजे थंय येता तुज्या काळजांत तो रावता तशें म्हळ्यार कितें तुजे थंय तो जेजू आसा देखून हांवें तुजे लागीं उलयता आसतना हांवें तुजे थंय आसच्या जेजूक आमी मान दिसय गौरव दिसय देखून तूं पवित्र आत्म्याचें मंदीर जेजूचें घर तुजे थंय आनी म्हजे थंय जर जेजू वस्ती करता खंडी जावन त्या जेजूक आमी मान दिवंक फावो त्या जिवाकय आमी मान दिवंक फावो तर आज पयल्यान पयलें आमच्या जिवाक आमीच मान दिता गी तुज्या जिवाक तूं मान दिताय गी चालें तुज्या जिवाक तूं मान दिताय गी जाप दिवंक तयारांत भूक लागताना जेवताय गी जेवताय कित्याक ताण लागताना उदाप येताय गी ताप आयिल्ले जाल्यार दत्तेर आनी अर्जंट दवताय गी चालेर दवताय सट्टांनी पळय जे म्हणले येयलो बरो पावडर म्हणी घाल्ले येताय गी बरी वस्तू राणी असून येताय गी कित्याक तुकाच तूं मान दिताय देखून तुकाच तूं गौरव दिताय देखून बरें कर न्हेसोंक तूं प्रयत्न करताय दोन संगती हांगासर आमी उडास दोरी जय जाल्ल्यो ह्या संदर्भार आमच्या जिवाक आमीच मोल दिवचें म्हळ्यार कालें गे म्हणून जिवगात आडवरला हांव जर म्हज्या जिवाक असलें मोल आसा म्हणून समजता जाल्यार जिवगात आडवरला आजकाल मस्त संगती आमी आयकता हांव थोडे तेंपा आदी फादर महेश तरणाटो पाद्र्या पाद्राबाणी करी येत कितें अशें पाद्राबाणी करूं नजो सिस्टरांनी करूं नजो मनशांनी लायकांनी करूं नजो कोणी करूंक ना कित्याक तशें जालें म्हणून म्हजे कडेन सारे नाकात पूण आमी जर सारक्या रितीन समजत हांव जाल्यार आमच्या जिवाक मोल आसा म्हणून
आमी वळखल्या जाल्यार कंडेसावन त्या जीवाक पोषण करचें रक्षण करचें आमचें काम जावन आसा. काल न्ही पोरू पेपराचेर दोन दिसां पयलीं आमी पळयलें तो कोण पावूर गुत्तू नेम म्हाका येयल्लो एकलो पेपर वाचलाय तुमी गोपालकृष्ण राय जावन ताच्या 5 वर्सांच्या चरक्या भुरग्याक खान घेवन फाटी वचून उडलाल संख्या कडेन काल उडलो म्हणून खबर कारतय आसा ताचें. ताच्या थोड्या तेंपा पयलें आनी एकलो उडलो मनीस कोण तो कॉफी डे तसो कोण कितें न्ही त्याचो उडलाल संख्या थान उडून इतले सुलाभ घेवन वचून बांयत उडचे या दोरी कान घेवन गळपास कान घेवचो या आनी खंयचे वीक पिवन मरचे या जिवाक कोण मोल बांदता कोणें मोल बांदये देवान जर ताच्याच सारक्याचो आनी स्वरुपायचो तुका आनी म्हाका रचला जाल्यार तुका आनी म्हाका कसले हक्क आसा हो जीव होगडावंक म्हजो न्हय हो जीव तुजो न्हय तो जीव तुका दिल्लो देवान आनी देवान ताका केदाळां कुशी आसा केदाळां मात्र ताणें वरयत शिवाय आमच्या कुशे प्रमाणे आमी करूंक जायना. दुसरें कोणी एकलो लेखावन चड पी येता आनी घरांत गालाटो करता लेखावन चड पी येता ह्या वरवीं आपल्याच्याच जिवाक बादाक करता तोय ताच्या जिवाक आनी पेल्याच्या जिवाक हक मान करता मान दिना. लेखावरून पिये चड पी येता म्हणून सांगलें लेखावरून चड पियेल्लो मनीस ताच्याच जिवाक गौरव दिना बिलकूल दिना. देखून आमी हेयी समजून घेसय आमी लेखावर्त खावचे लेखावन चड पियेवचे लेखावन चड बिडी ओडची लेखावन चड सिगरेट ओडची हे सगळें मादक द्रव्य सेवचे हे सगळें आमी आमच्या जिवाक मोल दिनातल्या वेळार मात्र आमच्या जिवाक मोल दिता जाल्यार असलें खंयचेंय आमी करूंक पाटी सरजय पडटा आनी बरें आमचें जिवीत आमी बरें जियेजय पडटा. देखून आज आमच्या जिवाक आमी गौरव दिता आसतना आनी एकल्याच्या जिवाकी आमी गौरव दिसय उडोल जेजूचो म्हणालो जडती करिनाका कित्याक जडती करता आसतना तूं आनी एकल्याचें मोल बांदताय. तुमगेर घरा लडाई जाता गे नाचता आमी बरें बरी म्हणच्याने हांगाची पुरा बरी तेनेच्या घरा लडाई जाता म्हणजे चिंत्या बऱ्या मनशां घर लडाई जायना न्हय जाता एके पटी दिसता न्ही गे मार पडटात गे पडोवंक की पुरो एक दोन आमच्या घरा भितर आमी एक कुटुंबा भाशेन जियेत आसतना जर एकलो आनी एकल्याक या एकली आनी एकल्याक मारता जाल्यार गाळी येता जाल्यार शिराप सांगता जाल्यार मनशाच्या जिवाक आमी मोल दिना घरा भितर घर कुटुंबांतच जर जीव मनशाच्या जिवाक आमी मोल दिना तर आमच्या वाड्या घरांक कितलें मोल दिता आमी माल दिता देखून आज मोगाचें न्हू मोरये मायेचें फेस्त दाबाज्यान आमी संभ्रमता आसतना हे थोडे विशय आमच्या गमनांत आमी घेवंक जाय केदाळां आमी आमकांच मान दिता केदाळां देवाक आमी मान दिता केदाळां आमी आमच्या मुखार आसच्या भावा भयणीक आमी मान दिता केदाळां देवाक आमी मान दिता आनी त्या मरिफात मोरी आमकां हरी एकल्याक लिसाव दिता पेल्याक आनी तुकाच मान दी गौरवान चल आनी ह्या मरिफात आमचो गौरव चडतलो आनी हेरांक गौरव दिल्ले वरवीं तांचो गौरवय चडतलो. देखून आज हें फेस्ताचरण करता आसतना माग्या धन्या देवा लागीं प्रत्येक जावन मोरये माये मुखांत कित्याक मोरये मायेन आमकां येदोळ पर्यांत राखलां येदोळ पर्यांत सांबाळलां तेचीं भुरगीं जावन आमकां पोसलां. देखून हाच्या उपरांत ही मोरये मायेचीं भुरगीं आमी जावया आमकांच आमी बरो गौरवाची जिवीत आमी जियेव्या आनी फेल्याकी गौरवाचें जिवीत जियेवंक आदार दिवया. सकाळ आमी उबे रावया मोगला सर्गींच्या बापा आमचो जीव एक वर्तें देणें जावन तुवें आमकां दिल्ल्याक तुका आमी अर्घां दिता आज पर्यंत तुवें आमकां आशिर्वाद दिली करपा दिली आदार दिलोय आमचें जिवीत तुवें सोबयलें आज ह्या फेस्त संभ्रमान आमी आचरण करून घरा वेता आसतना आमच्याच जिवाक आमी फावो तें मोल दिवन पेल्याच्या जिवाकी फावो तो गौरव आनी मान दिवन एकामेका भाव भयणी बरी तुज्या खऱ्या भुरग्यां बरी जियेवचें भाग आमकां तूं दी. आमचो भावार्थ संगता आमी उचारया सक्कड आमी संगता भक्तीपणान म्हणया सतमंता देवाक
स्वीकरूंक येतलो. सत मंत्रां पवित्र ज्ञान कथोलीक पवित्र सभे भक्तांचो येता पत्तांचे मोक्षाने कुडीचे जीवन पाव शासनाचे जिवी आमेन. भगवानो देव आमचो बाप, आम्ही सत्कर्त्या एका देवाची भुरगीं भाव भयणी हांगासर एकठांय जाल्या आसतना भगवंतान आमची मागणी आनी प्रार्थना त्या देवा मुखार दवरिया. मोगळा बापा, पवित्र सभा सोलोन वरच्या मुखेल्यांनी तांच्या ताब्यान दिल्ल्या लोकांच्या परिस्थितीक पूरक जावन आध्यात्मीक मार्गदर्शन दिवची वाट चुकोन गेल्ल्या परजेक भवार्थाच्या वाटेन सुमकोंक प्रेरण लाभोवची बळवंत आतेरा जायशे पवित्रात्म्याच्या सक्तीन तांकां बरमोन मागता. सोर राजकी फुडाऱ्यांनी तांची जबाबदारी समजून लोकांच्या गरजेक स्पंदन करचे, तांची संविधानिक हक्क रक्षण करचे, बरे मन तांचे जायशे कर. विविध समस्यांक लागून देशांत उपजल्ली अशांती आणि दुःख पयस करून परजेक मनान लेखून शांतेचे आणि मोगाचे राष्ट्र बांधून हाडूंक तांची मोत उजवाडाय म्हणून मागता. ह्या बगी दिसा प्रधान यजक सम अर्ग बलिदान भेटोवच्या मनादिक बाप अँटनी मायकल शेरा आणि सहा भेटोवणीकच्या यजक बापांचे आशीर्वाद घाल. तांचो मिसां वाव सतानी तेसो माया मोगासो आणि भवर्ताक साक्ष दिवचे तसलो जा म्हण मागता. आमच्या फिरगेजांतल्या पिडेस आणि मालगड्या भाऊ भयणी तांची पिडा आणि एक सुरपून सोसून उरूंक कुडियेत्म्यांची घटायला बाई. आमच्या कुटुंबातावन फोरगावांत वावर करतल्यांक राख आणि सांबाल. आमच्या युवजनांनी आणि भुरग्यांनी तांचो जीव मोलादीक मोल्ले समजून घेऊन तांकां लाभलेल्या देण्याचो तसे अवकाशाचो जगतो उपयोग करून बरे व्यक्तित्व रुपीत करूंक पवित्रात्म्याच्या उजवाडान भर म्हण मागता. आमच्या इगर्जेच्या बांधपाच्या योजनेचेर हो वाव करतल्या वावरड्यांचेर बेसांव घाल. फिरकस एकवटान आणि सहकारान वो वावर करूंक सर्वांक सडीत उमेदीनी भर. या योजनाक फावो तितलो आर्थिक आधार मेलासो कर म्हण मागता. फिरगजेच्या उदरगते खातीर वावरकरच्या विगार बाप फ्रांसिस रॉड्रिगसाचेर आणि तानेकरच्या हरेक वावराचेर बेसांव घाल. तांकां कुडियात्म्याची भलायकी लाभय. तांच्या मार्गदर्शनाखाल सेवा दिवच्या सर संघ संस्थेचेर आशिर्वाद घाल. तांकां सदांच कुमकेचो हात दिवच्या मुखेल्यांचेर सर फिरगजगारांचेर धार्मिकांचेर बेसांव घाल. सर्वांनी एका कालसमानाची जावन एकवटीत फिरगज कुटुंब बांधून हाडूंक प्रयत्न करताना एकमेका गौरव देऊन जीवक आधार लाभे म्हणून मागता. विविध समस्या वळख जाऊन जीवित नका म्हणून खिन्नतेन कष्टांच्या सर भावा भयणीचेर तुझी दयाळ्याची दिश्ट घाल. तांच्या जिवितचे धैर्य आणि भुसवंत तुझा असे तांकां नवी दिशा लाभून उमेदीन संतोषान तांचे जिवीत जियोंक कृपेन भर म्हण मागता. दयाळ मोगा बाप
संवसारी कुशालेक बळी जावन आवयच्या गर्भात नवो जीव किरलाताना त्या जीवाचे नाश करच्या हजारो जोड्यांची मौत उजवाडाय. जिवीत फुलोवचे आनी वाडोवचे मनशाची जबाबदारी म्हणले ताणी समजून घेवंक करी जाणवाय फावो कर म्हण मागता हांव. एकटाय जाल्या आमी अहंकार मर्याची जिने देख घेवन संतोषान आनी मोगान देखे बरेत भावार्थ जिने जियेवंक हर एका मनशा जिवाक मान दिवंक मनशा जीव राखोंक आनी मनशा जिवाचे घन सोडोंक पाठिंबो दिवंक तुजे दैवीक सत्तेन बर म्हण मागता. आमची सर्व मागणी आज तुजे मुखार आमी दवरल्यात. सांगत आसा आमचें जिवीत तुका आमी आज समर्पण दिता. आमचें जिवीत मोलादीक म्हणलें समजून घेवं आमी आमकांच आनी केल्याक पावो तो मान दिवं. ह्या मरेपात मरये मायेची खरी भुरगीं जावन आमी सदां काल जियेवच्याक आनी एक दीस तुज्या राजा पावच्याक आमकां सट्टा कादार दी. तुमची येताय राज करताय ससनाच्या ससनाक.
सरपुत वेदार देवा बापाक मानतात असले जाव म्हणून मागात सर्वेश्वरा तुका फाव तो मान दिवन चाक्या पवित्र रितीन आम्ही वांटो घेत हांव तुझ्या नावाच्या महिमेक जेजूच्या कुडी रक्ताचे बलिदान आम्ही तुका भेटोवंक आयले हांव ताचे वरवीं सस्नाचे सुख आमकां लाभय हे आम्ही मागतांव तुज्या पुता जेजूचे नावी आमेन सर्वेश्वर तुमचे सवे आसो तुमचे सवे आसो आमची काळजां उबारुया आम्ही ती सर्वेश्वराते उबारता सर्वेश्वराक आमच्या देवाक दिनवासुया परा पवित्र बापा सर्पद्वेदरा आणि ससनाच्या देवा सर्व काळी आणि सर्व थंय आम्ही तुका दिन वासूंक पावो हो काही दोन्ही तिसो आणि आमच्या फायद्यासो आपल्या जल्मान दिलो आमकां ताणे जल्म नवो जिवीत नवे आपल्या कसल्या मोरणा वरवीं सोडयली आमकां पातकांकली आपल्या पुनर्जिवनपणान जिकल्या मासमेस्तांक जिवीत ससनाचे आपल्या महिमेवंत सर्ग प्रवेशा वरवीं उघडली आमकां दारां सर्गींची देखून आतां सगळ्या देवदूतां आनी भक्तां सांगाती निरंतरी आमी तुजी स्तुती गायता तूं पवित्र तुंत सगळ्या पवित्रपणाची जर तुज्या पवित्रत्म्याक धाडून हिंदेनी पवित्र कर म्हूण आमी मागतांव जावं ती आमकां आमच्या समया जेजू क्रिस्ताची कूड आनी रगात आपलेच कुशेन कश्ट मरण सोसूंक वेच्या आदीं ताणें उंडो घेतलो तुका दिन वासून तो मोडलो तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें
हो तुम्ही समेस्त घेयात आणि खायात, ही मुझी कूड तुमचे बसत समर्पूंची. तेच परी जेवण जातच ताणे खाल्स घेतली, तुका नव्यान दिनवासलो ती आपल्याशी सांग दिली आणि म्हणे तुम्ही समेस्त घेयात आणि हांतले पियेयात, ही म्हज्या रक्ताचे खाल्स नव्या आणि सासणीक खरारचे रगत, पातकांचे बोक्षाने मेळच्याक तुमचे बसत आणि समेस्त मनशां बसत तेव्हा रावतले, हे म्हज्या उडासा करात. बाबर तसो गोट परगटूया, बापा जेजूच्या मरणाचो आणि पुनर्जीवनपणाचो आम्ही भक्तीपणे उडास करता आणि हो जिविताचो उंडो आणि सरवणेची काल्स तुका समर्पित हांव. तुझे मुखार येऊक आणि तुझी सेवा करूंक आमकां फावो केले, देखून आम्ही तुका दिनवासता आणि जेजूची कूड आणि रगत सेवतल्या आम्हा समेस्तांक पवित्रात्म्या वरवीं एकठांय कर म्हूण आम्ही नम्रतयेन मागता. सर्वेश्वर केपरे तुमचेर उस्तारलेले तुझे पवित्र सभेचो उडास कर, आणि फ्रान्सीस आमच्या भगवान बापा, पेद्रो पावलो आमच्या गोळी बापा, आणि सगळ्या याजकी वर्गा बराबर तिका प्रतिमोगांत वाडय. पुन्हा जीवनपण असो बरोबर सदरून मेल्यान त्या आमच्या बाबा भयणीची काकूट कर, तांकां आणि तुजे इश्ट खातीर मेल्ल्या समेस्तांक तुजे परसळीत मुखामोळ पळोवंक फावो कर. आम्हा समेस्तांची दया कर म्हूण आम्ही मागतो. अहंकार मुरगे देवाचे माये संगाती, भगवंत जुजे तिसो पोती, भगवंत धर्मदूतांनी सर्व खाळीन तुका मानवल्यान त्या सगळ्या भक्तां बराबर ससनाच्या सुखांत आमकां वांटो दी, तांच्या संगता तुजी महिमा गावूंक आमकां फावो कर. जेजो क्रिस्ता तुज्या पुता वरवीं त्यास जेजू वरवीं, त्यास जेजू संगता, त्यास जेजू तय पवित्रात्म्याच्या एकपणान सर्पोद्वेदार बापा, सर्वंदनानी वैभव तुका ससनाच्या ससना. आमेन. मनशाचो जीव मोलादीक एकामेका आम्ही भाऊ भयणी म्हणले चिंता दवरून एकामेका गौरवान मानान लेखूंक आधार दी म्हणून माग्य आणि जेजून शिकयिल्ले मागणे आता आम्ही म्हणया. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव जावं, तुझे राज्य संसारान जावं, आमचो गांधी आम्ही आमचे चुकलेल्या बक्षितांव तसे आमची पत्ता बोगस आणि आमकां काडले म्हणून दी नाका, आमकां निवार सर्वेस्परा सर वाईटांतले आमकां निवार, दया कर या जिवितांत सवस्त काय आमकां दी. सर्गींचे बाग आणि आमच्या सर्वणदारा जेजू क्रिस्ताचे येणे बरोशान त्रेकतेल्यांक आमकां तुज्या उदार काकुळतीन सर पाकांतले सुटय आणि सर आकांतांतले वाटय. सोमियन जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मदूतांक म्हणले तुमकां शांती दवरता, म्हजी शांती तुमकां दिता, आमच्या पातकांचेर न्हय पण आमच्या सगळ्यांच्या बावार्थाचेर तुजी दिश्ट घाल आणि तुज्या कुशे प्रमाणे आमकां शांती दी आणि एक पोटान सांबाळ तुजी येता आणि राजवट चलयताय ससनाच्या ससनाक. सोमियाची शांती सदां काल तुमचे सवय आसूं, तुमचे सवय आसूं. एकामेकाक शांती दिवया. संसाराचे पाप करतेले आमचे काकूट कर, देवाचे शिणे
संसाराचे पाप करतेले आमची देवाचे शिणे संसाराचे पाप करतेले आमका शांती दी आमका शांती दी पळे वो जाऊन सात जेजू देवाची शेळी संसाराचे पाप करता ती आपल्याच रक्तान आमकां ताणें मोलाक घेतला आनी तोच जेजू आज आमच्या काळजांनी येता ताच्या जेवणाक आयिल्ली आमी सुभागी समया तुवें म्हज्या भितर येवचें म्हाका पावना पूण तुज्या उपरांत म्हाका भलायकी मेळटली मोगाच्या बाबांनो आनी भयणीनो ह्या माटवांत 20 कम्युनियन पॉयंट्स आसात ते ह्या मदल्या जागे मदल्या वाटेन बिलकूल नात सायडीच्या दोनी कुशींनी पांच गडे एक एक गडे दोन कम्युनियन पॉयंट्स आसात त्या सुवातेर तुमकां आमची ब्लूसैन मिलिट्री आसा मोरयेची ती तुम आमकां आपोवन व्हरतात पयलें पयशिल्या त्या सुवातेक धर्म भयणी कुमगार व्हरून येतली तुमकां ते कम्युनियन पॉयंट्स खंय लग्गी आसा ते वाट आसा थंयसर तुमी हेचे मदलो मदली वाट दायकन फाटी वचोंक अवकाश करून दिवच्याक हांव विनवणी करतां दोनी खुशींच्या बोगल्यांनी 20 गडे कुमगार आमी स्विकार करचो